नमस्कार, मी सायली मालवण स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते। आज आपण घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून झटपट असे होणारे 2 नाश्त्यासाठी पदार्थ बघणार आहोत। चला तर आपण कृती पाहूया। प्रथम मी इथे 1 वाटी रवा घेतलेला आहे। आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत। 1 वाटी गव्हाचं पीठ, त्यानंतर यात आपण टाकणार आहोत थोडीशी हळद, अगदी थोडीशी। त्यानंतर आपण यामध्ये टाकू खोबरं अर्धी वाटी, थोडंसं मी यामध्ये मीठ टाकते अगदी चवीपुरतं, आणि आपण हे सगळं मिश्रण आता मिक्सरला पाणी घालून लावून घेणार आहोत। हो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपलं बॅटर तयार झालेलं आहे। हे बॅटर आपण मिक्स करून एक 5 मिनिटं ठेवलं तरी चालतं, जास्त काही ठेवायची गरज नाही। आणि हे आपण डोशाप्रमाणेच पॅनवर टाकणार आहोत। झटपट असा होणारा हा पदार्थ आहे आणि चवीला सुद्धा हे खूप छान लागतं। तर आता 1-2 मिनिटं आपण हे शिजून नीट पलटून घेऊया। तुम्ही पाहू शकता याला व्यवस्थित अशी जाळी सुटलेली आहे। खूप छान चवीला लागतं, नक्की करून बघा। आणि ही पोळी रव्याची तुम्ही चटणी, सॉस किंवा चहाबरोबर सुद्धा मुलांना देऊ शकता। खूपच छान लागते। आणि याच बॅटरपासून आपण आता आणखी एक पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे गोडाची पोळी असं त्याला आपण म्हणतो, किंवा या पोळीला तुम्ही तव्यावरचे मालपुवे असं सुद्धा म्हणू शकता, कारण ह्याची चव एकदम सेम मालपुव्यासारखीच लागते। तुम्ही नक्की करून बघा आणि स्वतः खात्री करा। तर यामध्ये मी आता टाकली आहे वेलची आणि टाकते थोडंसं गूळ। तुम्हाला हवं तेवढं टाका गूळ, आणि थोडीशी तुम्ही साखर यामध्ये आणि गूळ अर्ध असं टाकलं तरी चालू शकतं, किंवा गूळ नसेल तर साखरसुद्धा नुसती टाकू शकता। आता मगाशी ज्याप्रमाणे आपण पोळी केली होती तशीच ही सुद्धा करून घ्यायची आहे, काही फरक नाही। डोशाप्रमाणे आपण हे सुद्धा बॅटर पॅनवर टाकायचं आहे आणि त्याचप्रमाणे पोळी फ्राय करून पलटून ती काढायची आहे। व्यवस्थित छान अशी जाळी सुटते। तर श्रावण महिन्यामध्ये एक नवीन प्रकारचे स्वीट किंवा आपल्याला उपवासासाठी गोड एखादा पदार्थ लागतोच, तर तुम्ही अशा प्रकारची ही पोळी नक्की करून बघा। मुलांना आणि मोठ्यांना सुद्धा आवडणारा असा हा पदार्थ आहे। तर सर्वांनी नक्की ट्राय करा। कसा झाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा। झटपट अशी होणारी ही एक पारंपरिक रेसिपीच आहे, आणि अशाच प्रकारच्या रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या मालवण स्पेशल या चॅनेलला सबस्क्राईब करा। काही शंका असल्यास नक्की विचारा। पुन्हा भेटू लवकरच। सर्वांनी काळजी घ्या। थँक्स फॉर वॉचिंग।